हाय, नमस्कार. क्लासिक कुकिंगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी शेअर करणार आहे मी चीज अप्पे. म्हणजे त्यामध्ये थोडंसं भाज्यासुद्धा ॲड होणार आहेत. तर इथे मी एक बॅटर घेतलेला आहे, जो इडलीचा बॅटर असतो तो नेहमी आपण वापरतो, तेच मी इथे घेतलेली आहे. त्यामध्ये मी मीठ घालून पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच करायचं आहे. जसं आपण इडलीला वापरतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे पीठ थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. आणि हा मी इडली पीठ कसं भिजवले, रेशनच्या तांदूळापासूनच भिजवलेलं आहे. तर कसं भिजवले, किती प्रमाण घेतलेलं आहे याचं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर आता आपण अजून थोडंसं पाणी घालून हे बॅटर तयार करून घेऊया. तर असं आपल्याला बॅटर हवं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपल्याला इथे असं बॅटर हवं आहे. तर आता आपण त्यामध्ये आता कट केलेलं थोडंसं भाजी घालूया. तर इथे मी सिमला मिर्च वापरलेली आहे. एक बारीक सिमला मिर्च कट करून घेतलेली आहे असं बारीक. त्यानंतर मी ते एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे बारीक चिरलेला कोथिंबीर. त्याचबरोबर मी इथे 3 ते 4 मिरच्या घेतलेली आहे, कमी तिखटवाला आहे. तेही मी ते बारीक कट करून घेतलेले आहे. जसं तुम्हाला तिखट आवडेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर इथे 5 ते 6 काळी मिरे मी कुटून घेतलेली आहे. म्हणजेच मी इथे क्रश करून घेतलेली आहे. बारीक पावडर नाही घ्यायचं आहे, आपल्याला क्रश घ्यायचा आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर मी इथे एक तडका दिलेली आहे. मोहरी आणि जिरं हे अर्धा चम्मच मी इथे एक तडका दिलेली आहे तेलामध्ये. ते इथं थोडंसं घालायचं आहे. त्यानंतर मी इथे कच्चेच कढीपत्ता घालत आहे. एक 7 ते 8 पानं घालत आहे. याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आपण हेही मिक्स करून घेऊया. तर आता आपण हे बॅटर बाजूला ठेवून घेऊया. आणि इथे मी एक चीजचा पॅकेट घेतलेला आहे. तर आता आपण या चीजनेच आपण आता अप्पे बनवून घेणार आहोत. तर हे 17 ते 18 रुपयाला हा क्यूब भेटतो. मॉइझरेला चीज जो किसायचा असतो तेच आपण घ्यायचं आहे इथे. तर आता मी इथे चौकोनी असे कट करून घेत आहे. यामध्ये 9 पीसेस होतात छोटे छोटे. तर असं आपल्याला हे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर आपल्या इथे 9 पीस झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे मस्त हा असे 9 पीस झालेले आहेत. तर आता आपण हे अप्प्याची भांडे गरम करायला ठेवूया. आणि गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपले अप्पे जळतील. तर इथे आपण ब्रशने तेल लावून घेऊया. तर अप्पे करताना आपण हे सारण जो बॅटर आहे अप्पेचं ते आपण कड्यापासून सुरुवात करणार आहोत. आपण डायरेक्ट मध्ये घातलं की आपले अप्पे जळण्याची शक्यता जास्त असतो, कारण जो अप्पेचं गॅसचा भाग आहे तो अप्पेच्या मधोमध जास्त लागतो. तर आता आपण हे मध्ये न घालता आपण साईडने पासून सुरुवात करणार आहोत. तर आधी आपण थोडंसं बॅटर घालून घेऊया. अगदी थोडंसंच बॅटर घालायचं आहे. तर मी ते थोडंसं बॅटर घातलेले आहे. आता आपल्याला इथे यामध्ये चीज घालायचं आहे.
तर हा चीजचा तुकडा घ्यायचा आहे आणि मधोमध आपल्याला चीजचा तुकडा ठेवायचा आहे, मधोमधच ठेवायचा आहे. आणि त्यावरती आपण हे बॅटर कवर करणार आहोत. अजून थोडंसं बॅटर घालून हे आपल्याला चीज कवर करून घ्यायचं आहे. तर आता आपण वरती परत बॅटर घालून घेऊया. छानसं कवर करायचं आहे, चीज बाहेर आला नाही पाहिजे. आणि खायला सुद्धा खूप छान टेस्ट आणि हेल्दी तर आहेच, पण टेस्ट सुद्धा खूप छान लागते. तर आता आपण हे सगळंच थोडंसं असं बॅटर वरती घालून घेऊया आणि झाकण लावून 1 ते 1.5 मिनिट आपला वरचा भाग, खालचा जो भाग असतो त्याला भाजून घ्यायचा आहे. आणि परत पलटी करून आपल्याला 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खरपूस असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. आणि एकदम बारीक गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर आपले आप्पे आतमध्ये शिजणार नाहीत. म्हणून आपल्याला एकदम बारीक गॅसवरतीच ठेवून हे करायचं आहे. तर 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. तर आता आपण पलटून घेऊया. तर बघू शकता किती मस्त आणि सुंदर, दिसायलाही किती सुंदर दिसतोय आणि खायला सुद्धा खूप छान टेस्टी आहे आणि खूपच पौष्टिक आहे. लहान मुलांना तर अगदी हे सहज आवडू शकतो. तर तुम्ही हे नक्की चीजचं अप्पे ट्राय करा. आणि तुम्ही यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता, गाजर बोला किंवा पालक असं बारीक चिरून सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, अजून हेल्दी होईल. तर आता आपण हे सगळंच पलटून घेऊया. तर थोडंसं तेल लावून परत आपण हे झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट आपल्याला इथे बंद करून शिजवून घ्यायचं आहे. तर तेल छान आपण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता 1.5 मिनिटासाठी सोडूया. तर 1.5 मिनिटानंतर तुम्हाला इथे मी दाखवत आहे. बघू शकता इथे मस्त क्रिस्पी आणि छानसं आपले आप्पे तयार झालेले आहेत. चीजसुद्धा बाहेर आलेला नाही आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त हा आणि खूप छान चीज मेल्ट होतो त्यामध्ये. तर याबरोबर मी इथे नारळाची चटणी केलेली आहे. तर त्याचं शूट मी केलेली नाही आहे, ते मी व्हिडिओ नंतर तुम्हाला दाखवेन. तर इथे तयार आहेत आपले आप्पे, चीज आप्पे. तर इथे मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. तर बघू शकता इथे आतमध्ये मस्त जाळीदार झालेला आहे आप्पे आणि चीजसुद्धा मेल्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर असंच तुम्ही बनवून खाऊ शकता किंवा प्लेन आपला जो पीठ असतो तसंही तुम्ही आप्पे बनवून खाऊ शकता. तर जास्त हेल्दी तुम्ही असं बनवून खालात तर खूप छान. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. खूप खूप धन्यवाद.